ट्रॅव्हल अँड स्टे। ह्या पावसाळ्यात आम्ही ठरवलं की आपण हेल्थ ट्रिपला जाऊया। हेल्थ ट्रिप म्हणजे काय? आपल्या तब्येतीकडे आपण केलेलं दुर्लक्ष आणि त्या तब्येतीला थोडं पॅम्परिंग करण्यासाठी ह्यावेळेस मी जात आहे महाराष्ट्रातील पुणे येथील आत्मबोध या पतंजली वेलनेस सेंटरमध्ये। तर आता आपण बघत आहात लोणावळ्याचा घाट, थोडा घाट एन्जॉय करू आणि तुम्हाला पतंजलीच्या आत्मबोध वेलनेस सेंटरची माहिती, तिथे कसं जायचं, त्या रूम कशा आहेत आणि एकंदरीत तिकडचा रिव्ह्यू तुमच्याशी या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे। शिवाय पतंजली म्हणून एक प्लेलिस्टच बनवते ज्याच्यात मी पतंजलीच्या वेलनेस सेंटरचे सगळे डिटेल्स टाकणार आहे। फॉर एक्झाम्पल तिकडचं वातावरण कसं आहे, ट्रीटमेंट कशी आहे, सर्विस कशी आहे, नंतर तिथे खायला काय मिळतं त्याचा एक फूड व्लॉग होईल। शिवाय तिकडे काय काय ट्रीटमेंट, त्याचा कसा फायदा होतो आपल्याला, तिकडे जायच्या आधी काढलेले रिपोर्ट, नंतर काढलेले रिपोर्ट, यातला काय फरक आहे, एक्झॅक्टली आपण तिकडे जाताना काय फॉलो केलं पाहिजे, ही सगळी डिटेल माहिती या प्लेलिस्टमध्ये मी तुमच्याशी हळूहळू शेअर करणारच आहे। तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच ट्रॅव्हल अँड स्टे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा। आत्मबोध पतंजली वेलनेस सेंटर हे खडकवासलापासून जवळच आहे। त्याची लोकेशन पिन मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। निघाले ना बाहेर, ह्या हॉटेल मध्ये वसुली करायला बसतात हेल्थची, म्हणून ते हॉटेल्स तेव्हा आत्मबोध आलं। आई हे बघा आलं, मी बघू शकते का आत काय आहे म्हणून? बघ ना आली गाडी। बाय उमेश। पुण्यातील आत्मबोध पतंजली सेंटरच्या रूम या स्वच्छ आणि टापटीप होत्या। ही आहे डिलक्स रूम। या रूम मध्ये टीव्ही, AC आणि 24 तास गरम पाणी अवेलेबल असतं। चला तर आपण बघूया या रूम मधून कसा दिसतो व्ह्यू। इमर्जन्सी नंबरची लिस्टही दिलेली आहे। जर तुम्हाला वेलनेस सेंटर विषयी काही क्वेश्चन्स असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता। त्याची उत्तरं मी पुढच्या व्हिडिओत नक्की देईन। पुण्याच्या आत्मबोध पतंजली वेलनेस सेंटरला व्हिजिट करण्याआधी माझी पतंजलीची प्लेलिस्ट नक्की बघा।